अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग रेसिपीसाठी सबस्क्राईब करा रोहिणीज किचनला आणि त्यासोबत बाजूची बेल घंटी वाजवायला विसरू नका, जेणेकरून माझे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येतील। केकसाठी कोणतेही नोझल वर्क म्हटलं की नोझल हा आलाच। त्यासाठी आता इथं आपण एकाच नोझलपासून अनेक फ्लावर बनवणार आहे। त्यासाठी इथं मी R44 नंबरचा नोझल घेतलेला आहे नूरचा, आणि नोझलच्या साहाय्यानेच आपण नोझलचा जितका साईज आहे त्याच्या साहाय्याने पाइपिंग बॅग कट करून घेतलेली आहे आणि त्याला आतमध्ये घालून घेतला आहे नोझलला। नोझल घालत असताना बघू शकता थोडासा बाहेर ठेवलेला आहे, बाकी सगळा पोर्शन नोझलचा आत आहे। क्रीम मी ऑलरेडी बीट करून घेतली होती, पण जेव्हा कधी तुम्ही नोझल वर्क करता त्यासाठी क्रीम तुमची परफेक्ट हवी, त्यासाठी मी पुन्हा एकदा याला स्पॅच्युलाच्या साहाय्याने थोडंसं बीट करून घेते। बीट म्हणजे फक्त हलवून घेते, जेणेकरून त्याची शाईन वाढेल। आणि आता या क्रीमला मी पाइपिंग बॅगमध्ये घालून घेते। ह्या सगळ्या बेसिक गोष्टी आहेत, बऱ्याच लोकांना माहिती आहेत, पण जे बिगिनर्स लोक आहेत ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी हा सेशन आहे। पाइपिंग बॅगमध्ये जर तुम्हाला अशा प्रकारे घालता येत नसेल तर इझी वे, आपल्या घरी एक ग्लास असतो, तो ग्लास घ्या, त्याच्यामध्ये पाइपिंग बॅग घाला आणि त्यामध्ये क्रीम भरून घ्या। क्रीम भरल्यानंतर तुम्ही हलक्या हाताने हॉरिझॉन्टल नोझल पकडा आणि त्याच्या साहाय्याने असा नेल फिरवून फक्त एक खाली बेस तयार करून घ्या। नोझल वर्कसाठी ज्यावेळेला आपण फ्लावर तयार करणार त्यासाठी नेलची आवश्यकता असते। त्याच्या साहाय्याने मी मोठा जी साईज आहे ती खाली करून असे मध्ये सेंटर पॉईंटला गोल करून घेतला आणि त्यानंतर आपल्याला फक्त साइडून उलटा सी करत जायचं आहे। बघू शकता कशा प्रकारे मी करते, जस्ट आपल्याला उलटा सी करायचा आहे आणि आपला छानसा असा फ्लावर तयार होतो। तुम्ही बघू शकता कशा प्रकारे मी करते। आपल्या इथं मस्त असा नोझल फ्लावर तयार झालेला आहे। आणि आता हा फ्लावर मी व्हाईट कलरने केला, त्याला कलरिंग करण्यासाठी हा मी स्प्रे कलर यूज करते, पावडर कलर आहे, मार्जिली आपल्याला मिळून जातात। आणि त्याला अशा पद्धतीने मी ह्याला स्प्रे करून घेते, जेणेकरून आपली क्रीमही खराब होणार नाही आणि आपल्या फ्लावरला लुकही छान येतो। बघू शकता तुम्ही, एक टाइप झाला गुलाब बनवायचा। R44च्या एक नोझल वापरून आपण अनेक प्रकार बघणार आहोत, त्यातला एक टाइप आता झालेला आहे। सेकंड टाइपसाठी जसं आपण फर्स्ट फ्लावरला बेस तयार करून घेतला, सेम त्या पद्धतीनं बेस तयार करून घ्या। आणि आता त्याला नोझलचं सेंटर पॉईंट मध्ये पकडून त्याला जस्ट साइडून असं मध्ये फिरवून आणायचं आहे। तुम्ही बघू शकता इथं पण मी सीच करते आहे, पण तो कसा साइडहून सी आहे। आणि अशा प्रकारे इथं आपला हा छोटासा फ्लावर तयार झालेला आहे। हे केकवर फ्लावर खूप छान दिसतात। आणि सेम पावडर कलरचे मी याला कलरिंग करून घेते पावडर कलरने। असताना फ्लावर तुम्ही बघू शकता खाली जो बेस तयार केलेला आहे त्यातून उचलून घ्या, जेणेकरून आपला फ्लावर निसटणार नाही किंवा तुटणार नाही। तुम्ही बघत मी फक्त नेल फिरवलेला आहे आणि अशा पद्धतीने आपला हा गुलाब तयार झालेला आहे। वेगळ्या टाइपचा गुलाब आहे, यालाही सेम मी कलरिंग करून घेते। तुमच्या क्रिएटिव्हिटीवर डिपेंड आहे की तुम्ही त्यातून कोणती डिझाइन करणार। फक्त एक आहे की इथं मी फक्त एकच नोझलचा वापर केलेला आहे। नोझल वर्क आपल्याला खूप सारे येतात, पण एकाच नोझलचा वापर करून आपण अनेक प्रकारचे डिझाइन कसे तयार करू शकतो, फ्लावर कसे बनवू शकतो हे आपण आज बघणार आहोत। नेक्स्ट करत असताना प्रत्येक फ्लावर तयार करत असताना तुम्हाला बेस हा मस्ट आहे, कारण बेसशिवाय तुम्हाला फ्लावर हा आपला उचलताच येणार नाही। आणि अशा पद्धतीने मी एकाला टॉप असा बेस करून घेतलेला आहे। सेंटर पॉईंट मध्ये पकडून फक्त हात मी थोडासा हलवत उलटा सी करून घेते। उलटा सी पण आपला सी कसा आहे, बाहेरून आहे। आणि अशा प्रकारे इथं मी हा जसं आपण 2 नंबरचा फ्लावर तयार केला तसाच आहे, फक्त इथं आपण डबल फ्लावर तयार करणार आहोत। खालचा बेसवर मी फ्लावर तयार करून घेतला आणि त्याच्यावरती पुन्हा ते मी एक फ्लावर तयार करते अशा पद्धतीनं। आणि याला आपण छानसं 2 शेडमध्ये कलर करू शकतो।
फ्लावर बनण्यासाठी थोडीफार प्रॅक्टिसची गरज आहे. 1-2 वेळा तुम्ही जर नोझल वर्क केलं तर खूप छान प्रकारे तुम्हाला फ्लावर बनवता येतील. बघू शकता मस्त असं आपल्या इथे फ्लावर तयार झालेला आहे. आतापर्यंत आपण फक्त एकच नोझल वापरलेला आहे आणि त्याच्या साहाय्याने 4 फ्लावर बनवलेले आहेत. नेक्स्ट आपण करून घेऊ सेम पद्धतीने जसं मी आता केलं त्याच पद्धतीने एक फ्लावर बनवून दाखवते. सेम इथं आपला फ्लावर आणखी एक तयार झालेला आहे. डबल लेअरचा फ्लावर इथं आपण तयार केलेला आहे. उचलत असताना फक्त थोडीशी प्रिकॉशन घ्या. मस्त. आता आपण फ्लावरचा 5वा प्रकार बघतोय. सेम मी इथं बेस तयार करून घेतला. नोझल इथे मी उभा पकडणार आहे आता आणि त्यातून एक मध्ये सेंटर पॉइंटला आपल्याला हलकासा एक गोल तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता कशा प्रकारे केला मी. आणि आता त्याला सेम उलटा सी, पण हा उलटा सी करत असताना आपल्याला बाहेरच्या साईडला पाकळ्या आपला फोल्ड झालेला दिसला पाहिजेत. त्यासाठी तो बाहेरच्या साईडला थोडासा झुकवून मग तुम्ही उलटा सी करा. बघू शकता कशा प्रकारे मी बाहेरच्या साईडला थोडासा झुकवलेला आहे, जेणेकरून ज्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या तुम्हाला थोड्याशा ब्रॉड दिसतील.